लास्ट व्हिडिओमध्ये आपण 22 नंबरचा एक्झाम्पल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 23rd नंबरचं न्यूमेरिकल बघणार आहे. 23rd नंबरचं न्यूमेरिकल बघा. ए रेक्टँग्युलर वायर ऑफ ए फ्रेम 2 सेंटीमीटर इंटू 2 सेंटीमीटर काय दिलंय एरिया. रेक्टँग्युलर एरियाची काय दिलंय, रेक्टँग्युलर फ्रेमची काय दिले एरिया. एरिया पहिला ए म्हणून काय म्हणतो मी 2 सेंटीमीटर इंटू 2 सेंटीमीटर म्हणजे काय 4 सेंटीमीटर स्क्वेअर. 4 सेंटीमीटर स्क्वेअर म्हटलं काय 4 इंटू 10⁻⁻⁴ मीटर स्क्वेअर. ओके. इज अ डीप इन अ सोप सोल्युशन अँड टेकन आउट. बुडवलं सोप सोल्युशन मध्ये नंतर काढून घेतलं. हे सोप फिल्म इज अ फॉर्म इफ द साइज ऑफ द फिल्म इज चेंज टू 3 सेंटीमीटर टू 3 सेंटीमीटर. आता याला A1 म्हणाला, दुसऱ्याला काय A2 काय दिलं तुम्हाला 3 सेंटीमीटर इंटू 3 सेंटीमीटर. ठीक आहे. किती होणार 3 त्रिक 9 सेंटीमीटर स्क्वेअर म्हणजे काय 9 इंटू 10⁻⁻⁴ मीटर स्क्वेअर. कॅल्क्युलेट द वर्क डन काय विचारलं तुम्हाला DW विचारलेलं आहे. ठीक आहे. कॅल्क्युलेट द वर्क डन इन द प्रोसेस. द सरफेस टेन्शन ऑफ द सोप फिल्म म्हणजे काय टी किती दिले तुम्हाला 3 इंटू 10⁻⁻² न्यूटन पर मीटर. चला काय विचारले तुम्हाला DW इज इक्वल टू काय DW इज इक्वल टू काय टी इंटू DA. टी इंटू काय DA. आता एरिया कसा चेंज करणार आहे A2 - A1 पण सरफेस फिल्म दिलेलं आहे. फिल्म म्हटलं तर फ्री सरफेस किती येतील. फिल्म म्हटलं तर फ्री सरफेस किती येतात 2. बबल म्हटलं तर किती 2. ड्रॉप म्हटलं तर किती 1. मग आता काय दिलंय फ्री सरफेस एरिया किती दिले 2 म्हणून किती इक्वेशन मध्ये काय आणणार 2T DA. चला 2 आणि टी ची व्हॅल्यू किती दिली टी ची व्हॅल्यू किती दिली 3 इंटू 10⁻². ओके. DA म्हणजे काय A2 - A1 बरोबर की नाही A2 - A1. चला 2 इंटू 3 म्हणजे काय झालं 6 इंटू किती 10⁻² इंटू A2 किती दिले तुम्हाला 3 सेंटीमीटर म्हणजे काय 9 इंटू 10⁻⁴ मायनस किती 4 इंटू 10⁻⁴. बघा 6 इंटू किती 10⁻² इंटू हा 10⁻⁴ कॉमन काढून घेऊया 10⁻⁴ इंटू किती 9 - 4 किती राहिलं 9 आणि 9 - 4 किती झालं 5 इंटू 10⁻⁻6 जूल म्हणजे किती जाणार 9 × 5 = 45 इंटू 10⁻⁻6 जूल. ठीक आहे. DW इज इक्वल टू किती दिलाय 45 इंटू 10⁻⁻6 जूल. आन्सर व्हेरीफाय करूया. हा मला सांगा 9 - 4 किती होणार आहे 5 बरोबर ना. 9 - 4 किती होणार आहे 5 आणि हा 6 साईज 6 पंचे किती होतील 30 ओके म्हणजे काय होणार आहे 3 इंटू 10⁻⁻5 जूल. हे आन्सर होतं.